नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर आज आलो आपण आपल्या शेतामध्ये। तर तुम्हाला दाखवतो मी थोडंसं आपल्या शेतीविषयी थोडीशी माहिती सांगतो। तर तुम्हाला व्हिडिओ आपला नक्की आवडेल आणि व्हिडिओ जर आवडला तर मित्रांना आपल्या मित्रांसोबत शेअर करा, सर्वांना दाखवा। तर आज आलो आपण आपल्या शेतामध्ये। तर तुम्ही मित्रांनो बघत असाल, हे जे आपण इथे शेती लावलेली आहे, म्हणजे ही एक मळी जी आहे, हा एवढा एरियाला आपण मळी म्हणतो, म्हणजे तरवा। तर तरव्यामध्ये आपण थोडं भात पेरलं होतं। तर ह्या भाताचं आपण हे असं एकत्र पेरलं होतं सर्व, आणि हे बघत असाल तुम्ही, ते असं जवळजवळ एकदम घट्ट आलेलं आहे। ह्या दोन माळे आपण इकडे पेरलेले आहोत, त्यामध्ये आता हे भात उगवलेलं आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो। तर हे जवळजवळ 1 फूटपर्यंत होईल। त्याच्यानंतर आपण याचे हे भाताचं पीक आपण इथून चिखल झाल्यावर उपटून घेऊ। त्याच्यानंतर तुम्ही इथे बघत असाल मित्रांनो, ह्या ज्या बाकीच्या माळ्या आहेत, जवळजवळ आपला मित्र सागर खेकड्यांच्या व्हिडिओमध्ये होता। ह्या माळ्या ज्या आहेत, जवळजवळ आपण इकडे आपल्या 15 माळ्या आहेत, 15 तरवे आहेत। त्या तरव्यांमध्ये आपण हे भात जे आहे, जेव्हा हे 1 फुटाचं होईल तेव्हा आपण हे इथून उपटून काढू, आणि हे जे तरवे दिसतात आपल्याला, ह्या तरव्यांमध्ये आपण यांना लाईनमध्ये, म्हणजे व्यवस्थितरित्या सुट्ट असं यांना परत इथे त्याची आपण लावणी करू। ह्या ज्या मळ्या आहेत या सगळ्यांमध्ये आपण त्या भाताची लावणी करणार आहोत। जवळजवळ ह्या 2 मळ्यांमध्ये जे केलं, 2 तरव्यांमध्ये जे केलं आपण भात जे उगवलेलं आहे, ते हेच आपल्याला जवळजवळ 15 मळ्यांमध्ये पुरणार आहे। तर हेच असतं, 2 मळ्या आधी तरवा करून घेतात, त्याच्यानंतर हे उपटून या सर्व मळ्यांमध्ये लावणी केली जाते त्याची व्यवस्थितरित्या एकदम, आणि सुट्ट्या अंतरावरती ते भात लावलं जातं मित्रांनो। तर तुम्हाला मित्रांनो मी थोडा आपल्या शेताचा ड्रोन शॉट दाखवतो थोड्या वेळाने। तोपर्यंत तुम्ही बघून घ्या, हे आपलं शेत, ही लाल माती बघा, आपल्या कोकणातली लाल माती मित्रांनो। ही लाल माती बघायला आपल्याला कोकणात यावं लागतं मित्रांनो। तुम्हाला हे आपला व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो, तर आपल्या मित्रांसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत, आपल्या गावकऱ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण आपल्या कोकणातला हा निसर्ग, ही लाल माती त्यांनाही बघता येईल, त्यांनाही अनुभवता येईल। ह्या ज्या मळ्या दिसतात, या सगळ्यांमध्ये आपण त्या 2 मळ्यांमधलं भात जे आहे ते काढून आपण या
जवळजवळ 15 माळे आहेत. त्या 15 माळ्यांमध्ये आपण लावणार आहोत, त्याची लावणी करणार आहोत मित्रांनो. तर बघा आपली कोकणची लाल माती, पाऊस चालू आहे त्यामध्ये हे आता ह्या मळ्यांमध्ये चिखल होईल. तर मित्रांनो हा छोटासा ब्लॉग होता, एकदम छोटासा ब्लॉग होता. तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, सगळ्यांना दाखवा, आपल्या घरच्यांना दाखवा, नातेवाईकांना पाठवा. आपल्या व्हिडिओची लिंक लाईक करा, कमेंट्स करा. आपलं जर हे शेत तुम्हाला आवडलं असेल, ही लाल माती तुम्हाला बघायला भेटली आणि त्याचा आनंद तुम्हाला झाला असेल मित्रांनो, तर लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही लाल माती बघायला आवडली का, आपल्या भाताचं शेत जे लावणी होणार आहे त्यापूर्वीचं हे तुम्हाला बघायला आवडलं का. तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. आणि तुम्हीही असा अनुभव घेतला असेल मित्रांनो आणि तुम्हाला वाटत असेल की आपण इकडे यावं, आपल्या गावाला जावं, तिथे अशी लावणी करावी, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आपल्या कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. तुमच्या आठवणी पण आपण ताज्या करणार आहोत मित्र. तर आपण आता अजून ब्लॉग बनवणारच आहोत, पण आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पण भेटूया. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल मित्रांनो तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम की आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे तिला क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन येईल त्याला क्लिक करा. म्हणजे मी आपल्या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ते ॲटोमॅटिक तुमच्या स्क्रीनच्या नोटिफिकेशन बारमध्ये येतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आपल्या गावचे, कोकणातले खूप सारे व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेन. तर भेटूया मित्रांनो आपण आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला, धन्यवाद.